Hit the subscribe button and bell icon to never miss another update from Nilicious. Hi everyone, welcome back to my channel. First of all, I want to wish all the mothers in the world a happy Mother's Day. Today is your day and every day is your day. So on this note, I have my mother on my channel today. After Women's Day, today is the day my mother is going to make appearance on my channel. So here is my mom. Welcome, my mom. Hi, everybody. You have already read the title and seen the thumbnail. I'm going to give my mom a makeover for Mother's Day. I'm doing this for the first time on someone, like the whole full face makeup thing on someone for the first time. So she's like a doll. So I'm going to experiment on her. No problem. Okay, so let's start. Okay, so we are starting. This is a bare face, nothing, none at all. So we are going to first start with a primer, which is a Blue Heaven primer. I have been using this for a very long time. It's almost empty. Okay, then we are going, my mom doesn't like foundation just like me, so we are going to stick to the BB cream. And she likes to mix a little moisturizer into it so that it is not too hard. Now I'm going to use an e.l.f. concealer. Maybelline New York Compact. Okay, so for the eyes, I'm thinking of doing golden smoky eyes so that it matches with the dress. So I'm going to use this Sivana palette, which is called as Sivana Color Steamer Symphony Velvet Eyeshadow. I'm going to use some golden shades. And for the black, I'm going to use the Sivana Smoky Eye Palette. Now I'm going to apply this brown shade for that. So now we'll be doing the contouring and the blushing. So for that, I'm going to use this Color Essence Nude Stewart lipstick. Oh, you have to do like this. Seriously? Don't laugh. Color Essence Blush.
best part, highlighter. I'm going to use my Mac Ruby Woo. Lashes, mala swatala. Mummy has been there, she has seen me do this. I always cry. If you have seen my videos, I never shoot the part where I apply my lashes because I cannot do it. So I have this setting spray, so I'm going to try this for the first time today. I don't know how it works. How do you look? This is the first time I've done something like this. I'm super happy. Very nice. I'm so shocked. You look very pretty. Thank you. मदर्स डेचं छान गिफ्ट आहे मला तिच्याकडून हे की ती माझा मेकओव्हर करते असं म्हणून मला खूप छान वाटलं गाइस रिअली आय एम व्हेरी हॅपी अँड थँक्यू सो मच वेलकम कारण मला खूप असं वाटत होतं माझा मेकअप करावा म्हणून आणि पहिल्यांदा असं कोणीतरी माझ्या फेसवर मेकअप करतंय नाही तर मी माझं करून घेते तर तसं हे लावलं कॉम्पॅक्ट लावलं लिपस्टिक लावलं काजळ लावलं झाला माझा मेकअप पण आज सगळं लावलं तिने ते कन्सिलर वगैरे मी बघितलं तिच्याकडे तिला लावताना बोलली मम्मी आपण करूया तुझ्यासाठी पण छान मेकअप सो काल आम्ही असंच डिस्कस केलं की आपण हा व्हिडिओ करूया आम्ही मम्मीला सांगितलं सो मग आम्ही असंच आमचे फोटोज बघत होतो आधीचे एकदम मम्मीचे कॉलेजचे डेज अँड वेन शी गॉट मॅरिड अँड एक्सेट्रा की आपण तेव्हा कसं होतो वगैरे सो आय शो यू गाईज सम पिक्चर्स अँड शी विल शेअर सम स्टोरीज बिहाइंड इट मी पहिले एवढा मेकअप वगैरे नाही करायची खूप सिम्पल होती मी आधी खूप सिम्पल राहायची So we have couple of photos here. So let's start with this photo first. This is my mom. कधी काढला होता आपण मी कॉलेजला होती फर्स्ट ऑर सेकंड इयरला माझ्या घरी आल्या होत्या माझ्या फ्रेंड्स काहीतरी फंक्शन होतं ही भारती तुला सांगितलं तर माय बेस्ट कॉलेज फ्रेंड ही होती इफ यू गाईज हॅव नॉट सीन द व्हिडिओ वेअर वी आस्क इच अदर क्वेश्चन्स हा क्वेश्चन होता त्याच्यामध्ये आय लिंक इट समवेअर हियर प्लीज कॉलेजला मी फर्स्ट ऑर सेकंड इयरला होतो माझ्या घरी आल्या होत्या ते आणि तेव्हा काढला होता मी तो फोटो माय गॉड अँड आय वेअर फर्स्ट टाइम सारी अच्छा तू हे फर्स्ट टाइम घातलं फर्स्ट टाइम साडी घातली होती गुजराती तुला आवडते गुजराती मला गुजराती साडी खूप आवडायची तेव्हा नेसायला म्हणून गुजराती दिस इज द सेकंड पिक्चर This is my mom in purple dupatta and white dress. मी याला कॉलेजची आमची आय व्ही गेली आय व्ही नाही सॉरी प्रोजेक्ट होता माझा लास्ट इयरचा हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट प्रोजेक्टला यू डोंट नो माय मदर इज डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग प्रोजेक्टला गेलो होतो आम्ही नंतर येताना औरंगाबादला नाही पैठणला सॉरी पैठणला गार्डन होतं तिथे आम्ही गेलो होतो आणि ही माया येवले आणि फुल स्लीव्ह असं आणि त्याच्यावर कॉन्ट्रास्ट दुपट्टा माझा फेवरेट ड्रेस होता तो व्हाईट आणि पर्पल दुपट्टा त्याच्यावरचा द टाइम शी गॉट मॅरिड हा साखरपुडा हा साखरपुडा होता साखरपुड्याच्या दिवशीचा काढलेला फोटो होता शी इज वेअरिंग लॉट्स ऑफ गोल्ड देर इज मोगऱ्याचा गजरा गजरा वगैरे अँड प्लेन म्हणजे आतापर्यंत मम्मी हाच शेड युज करते इट इज मरुनिश टाईप तिला तोच आवडतो तेव्हा पण आता पण मरून दॅट्स इट नथिंग नो काजल नो आय लाइनर नो ब्लश नथिंग फक्त लिपस्टिक आणि साखरपूड आहे बापरे देन दिस इज डी डे फोटो लग्नाचा फोटो दिस इज द शालू विच शी इज वेअरिंग
इथे केलाय बऱ्यापैकी मेकअप पार्लर मध्ये जाऊन मेकअप केला होता मी तो त्यावेळेस फर्स्ट टाइम पार्लर मध्ये जाऊन आणि एवढा मेकअप मी केलेला होता. आणि शालू हा शालू मला पप्पा आणि आजी तेच घ्यायला गेले होते. मी नव्हती घ्यायला गेली त्यावेळेस माझी एक्झाम चालू होती. लग्नाच्या साड्या सगळ्या पप्पा मामा आणि आजी गेले होते घ्यायला. हातात बांगड्या वगैरे इथे ते डॉट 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 काय म्हणतात त्याला काय नाव आहे नावचं काही नाही बिंदीच म्हणायचो आम्ही त्याला बिंदीला म्हणजे इथे आणि इथे आणि त्या काढलेल्या होत्या अशा गोल्डन आणि ते कारण तिचं म्हणणं होतं की ज्यावेळेस आपण व्हिडिओ शूटिंग करू तर त्याच्यात जे गोल्डन कलर होता ना तो छान दिसेल ओके म्हणून तिने गोल्डन घेतलं आणि नॉट वगैरे बिंदी नाईस क्यूट. ओ माय गॉड टेल योर मेमरीज बिहाइंड दिस फोटो. तू माझ्या टमी मध्ये होती तेव्हा आणि डोळे जेव्हा नसतं आपल्याकडे ते केलं होतं त्यावेळेसचा तो फोटो आहे. आणि तू एक वर्षाची झाली होती तुझा बर्थडे सेलिब्रेट तुझा बर्थडे सेलिब्रेट केला होता आम्ही आणि नंतर काढला होता तो फोटो. यू लुक व्हेरी सिम्पल इन दिस व्हेरी सिम्पल जस्ट आय थिंक 3/4 स्लीव ब्लाउज नॉर्मल प्लेन साडी मंगळसूत्र अँड बिग टिकली आणि अंबाडा अंबाडा एकदम टिपिकल काइंड ऑफ अ वुमन. मला तेव्हा वेळच नसायचा तू छोटी होती त्यामुळे पूर्ण वेळ तुझ्याकडे असायचा मला स्वतःकडे बघायला तेव्हा अजिबात वेळ नव्हता म्हणून मग मी आता तिच्याकडे बघते आणि आता मी पण वेळ देते म्हणून स्वतःला थोडा. दॅट लुक्स सो क्यूट. So that's it for today's videos guys. I hope you liked it. This was something very random and very different which I wanted to try because of course it's Mother's Day and Mother's Day la mummy la channel varti nahi anar tar kay. So ha video tumhala avadla asel tar saglyani like kara comment kara subscribe kara ani share kara. मला खूप खूप छान वाटलं तिच्या सोबत तिने माझा मेकओव्हर केला. आता मी बाहेर जाऊन यांना दाखवणार तिच्या पप्पांना दाखवणार की बघा तुमच्या लेकीने माझा मेकअप केला आज म्हणून आतापर्यंत मी तिचा करत होते आज तिने माझा मेकअप करून दिला. रिअली व्हेरी प्राऊड ऑफ यू. थँक्यू. सो दॅट्स इट फॉर टुडेज व्हिडिओ. आय होप यू एन्जॉय. आय विल सी यू गाइस इन द नेक्स्ट व्हिडिओ. इफ यू हॅवंट सीन माय प्रीवियस व्हिडिओज दे आर हियर. प्लीज वॉच सबस्क्राइब करा सगळ्यांनी. एंड आय विल सी यू इन द नेक्स्ट व्हिडिओ. बाय.